लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपला एजी क्रिएशन चॅनल। तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला टॉप 10 कमेंट बघितल्याच असतील, तर तुमच्याही कमेंट जे ते अशा प्रकारे टॉप 10 मध्ये येऊ शकतात। तर त्यासाठी तुम्हाला फक्त काय करायचं, आपल्या व्हिडिओच्या खाली काय करायचं, तुम्हाला एक चांगलीशी कमेंट करायची, म्हणजे तुमची जी कमेंट आहे ती तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये जे ते बघायला मिळेल। त्यासाठी तुम्ही मित्रांनो कमेंट नक्की करा मित्रांनो। तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमच्या कमेंट आल्या असतील तर नाराज होऊ नका। यानंतरची जो काही व्हिडिओ असेल त्या व्हिडिओमध्ये तुमची जे ते कमेंट येऊ शकते, त्यासाठी तुम्ही कमेंट नक्की करा मित्रांनो। तर मित्रांनो, आपण जो आजचा व्हिडिओ तयार करणार तो एकदम भारी होणार आहे, आणि तो व्हिडिओ जो आपण अलर्ट मशीनमध्ये जे ते तयार करणार, तर तो तुम्हाला ॲप जो आपल्या टेलिग्रामवरून जे ते मिळून जाईल, तिथून तुम्ही तो डाउनलोड करू शकता मित्रांनो। तर मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करण्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला त्याची आयडी स्क्रीन दिसत आहे, ती तुम्ही सर्च करून जॉईन करू शकता, व त्यासोबत तुम्हाला त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही जे ते जॉईन करू शकता मित्रांनो। तर मित्रांनो, या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल जे ते आपल्या वेबसाईटला जे ते मिळून जाईल। तर तुम्हाला वेबसाईटची आयडी स्क्रीन दिसत आहे www.hgcreationyt.com। तुम्ही हे सर्च करून जे ते वेबसाईटवर जाऊन मटेरियल डाउनलोड करू शकता, व त्याचसोबत त्याची लिंक सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही डायरेक्टली वेबसाईटवर जाऊन मटेरियल जे ते डाउनलोड करू शकता मित्रांनो। तर मित्रांनो, आपल्या चॅनल फर्स्ट टाइम आला असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारचा ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात मित्रांनो। तर मित्रांनो, अजूनही आपल्याला इंस्टाग्रामवर फॉलो केलं असेल तर फॉलो नक्की करा मित्रांनो। तुम्हाला त्याची आयडी स्क्रीन दिसत ती तुम्ही सर्च करून जे ते मला फॉलो करू शकता, व त्यासोबत त्याची लिंक सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल, त्यातून तुम्ही जे ते मला फॉलो करू शकता मित्रांनो। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये जे काही स्टेप जे ते यूज केले ते तुम्हाला माहिती करून घेण्यासाठी तुम्हाला हा आजचा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, त्यामुळे जरासा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो व्हिडिओ। चला तर मित्रांनो, जे ते आपण आजच्या व्हिडिओला जे ते सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता। तर हे बघा मित्रांनो, आपला काय अलर्ट मशीन मध्ये बिटमार्क आहे, तो आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायचा। इम्पोर्ट केल्यानंतर आपल्या सुरात लिहून प्लसवर जा, इमेजिंग व्हिडिओ मध्ये जा। गेल्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला एक इमोजी PNG दिला असेल बघा, एक अशा प्रकार आपल्या सॉरी मित्रांनो एक इफेक्ट वाला व्हिडिओ दिला असेल, तो आपला इफेक्ट वाला व्हिडिओ काय करायचा इथं घ्यायचा आहे। तर घेतल्यानंतर आता आपल्याला काय करायचं, जो आपला पहिला बुकमार्क असेल त्यावर यायचं। आल्यानंतरचा राईट साईडचा जेवढा काय पार्ट असेल तो तुम्ही डिलीट करून टाका। डिलीट केल्यानंतर साऊंडच्या ऑप्शन जाऊन तुम्ही याचा साऊंड जो ते म्यूट करून घ्या। म्यूट केल्यानंतर परत सुरात लिहून प्लसवर जा, इमेजिन व्हिडिओ मध्ये जा। गेल्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला एक इमोजी PNG जो तो अशा प्रकारचा एक दिला असेल, तो आपल्याला इथे घ्यायचा, आणि घेतल्यानंतर आपल्या परत जो पहिला बुकमार्क असेल त्यावर येऊन पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, म्हणजे तिथपर्यंत जे ते लेअर जे ते आपले येऊन जात। आल्यानंतर परत मोटरस जाऊन 3 नंबरचे जाऊन साईज वगैरे कमी जास्त तुम्ही तुमच्या मर्जीनुसार जे ते करू शकता। तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला जो तो फर्स्ट जो पार्ट आहे तो झालाय। तर झाल्यानंतर आता आपल्याला इथं बघा, तुम्हाला जिथे इथं भरपूर असे बुकमार्क जे ते दिसतात, तर आपल्या ह्या बुकमार्क नुसार जे ते सर्व फोटो जे ते काय करायचे लावून घ्यायचे। आपल्या 2-2 बुकमार्क मध्ये जे ते सर्व फोटो जे ते लावून घ्यायचे। तर मित्रांनो, ते फोटो लावण्यासाठी आपल्याला काय करायचं, तर आपल्या काय करायचं, जो पहिला बुकमार्क आहे त्यावर येऊन प्लसवर जा, इमेजिन व्हिडिओ मध्ये जा। त्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला जे अशा प्रकारे भरपूर काही फोटोज दिलेत, तर आपल्या इथून फोटो घ्यायचा। तर मित्रांनो, आपण हा फोटो घेतलाय, हा फोटो घेतल्यानंतर नंतरचा जो बुकमार्क असेल त्यावर येऊन याचा राईट साईडचा पार्ट जो होतो तुम्ही डिलीट करून टाका। तर मित्रांनो, तुम्ही तिथे अशा प्रकारे सर्व जे फोटो जे ते बराबर जे ते तुम्ही बुकमार्कनुसार जे ते लावून घ्या। तर मित्रांनो, तुम्हाला आता जे ते सर्व काही दाखवत बसत नाही, दाखवत बसलो तर व्हिडिओ खूपच मोठा आहे, त्यासाठी आता इथं मी जे ते व्हिडिओ स्टॉप करतो, आणि तुम्हाला यानंतरची जी काही स्टेप आहे ती मित्रांनो तुम्हाला सांगतो।
तर मित्रांनो मी जे ते सर्व फोटो जे ते बराबर बुकमार्कनुसार जे ते लावून घेतलेत, तर फोटो बराबर लावून घेतल्यानंतर आता आपल्याला काय यायचं या फोटोचा आपला शेक इफेक्ट जो आहे तो अप्लाय करायचा. तर तो अप्लाय करण्यासाठी आपल्याला काय यायचं आपल्या बॅक यायचे. तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक प्रोसेट लिंक दिली असेल, ती प्रोसेट लिंक आपल्याला अलर्ट मोशनमध्ये काय यायचं इम्पोर्ट करून घ्यायचं. इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला काय यायचं ती शेक इफेक्टची जी फाईल आहे ती ओपन करायची. ओपन केल्यानंतर बघा तुम्हाला 3 जे ते शेक इफेक्ट जे ते दिलेले आहेत. तर आपल्या सुरुवातीला काय यायचं, सुरुवातीला जो इमोजी दिसतोय त्यावर क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा आणि कॉपी करा इफेक्ट याचा. केल्यानंतर परत बॅक यायचं आणि जो प्रोजेक्ट आपण तयार करतो त्याला ओपन करायचंय. त्याला ओपन केल्यानंतर त्या इमोजीवर क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा आणि पेस्ट करा. तर मित्रांनो हा इफेक्ट फक्त त्या इमोजीसाठीच होता. फोटोसाठी जे अलग इफेक्ट तर तो देण्यासाठी आपल्याला काय अर्थ आपल्याला बॅक यायचं. बॅक आल्यानंतर ती शेक इफेक्टची जी फाईल आहे ती आपल्याला ओपन करून काय करायचं, आपला 2 नंबरचा जो फोटो दिसतोय त्यावर येऊन त्यावर क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा आणि याचा इफेक्ट तुम्ही कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बॅक येऊन जो प्रोजेक्ट आपण तयार करत होतो त्याला ओपन करून आपले जिथं फोटो स्टार्ट होतात तिथं आपल्या मित्र काय करायचं येऊन जायचंय. तर आल्यानंतर काय करायचं त्या फोटोवर क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट करा. तर मित्रांनो आता इथं आपल्या फोटोला इफेक्ट कसा द्यायचा ते बघा आता मित्रांनो. तर आपल्याला एका फोटोला इफेक्ट द्यायचा, त्यानंतर एक फोटो सोडा, परत नंतरचा एक फोटो असेल त्याला तुम्ही हा इफेक्ट काय करा अप्लाय करून घ्या. परत एक फोटो सोडा, परत नंतरचा जो फोटो असेल त्यावर क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट करा. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या जे ते एका फोटोजला हा इफेक्ट जो आपल्याला काय अप्लाय करून घ्यायचा आहे. तर तुम्ही व्यवस्थितपणे जे ते सर्व फोटोजला तुम्ही हा इफेक्ट काय करा अप्लाय करून घ्या. तर मित्रांनो हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर आपल्याला दुसरा इफेक्ट काय करायचा अप्लाय करण्यासाठी काय यायचं आपल्याला सिंपल बॅक यायचं. बॅक आल्यानंतर आपल्याला ती शेक इफेक्टची जी फाईल आहे ती ओपन करायची. ओपन केल्यानंतर तुम्हाला एकदम लास्टला जो तुम्हाला फोटो दिसतोय त्या फोटो क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा आणि याचा कॉपी इफेक्ट करा मित्रांनो. केल्यानंतर आपल्याला बॅक यायचं. तर बॅक आल्यानंतर आपण जो प्रोजेक्ट तयार करतो त्यालाच ओपन करायचे. त्याला ओपन केल्यानंतर आपले जिथे फोटो स्टार्ट होतात तिथे यायचं आणि आपण जे आता एक फोटो सोडलं ते त्या फोटोला तुम्ही हा इफेक्ट काय करा अप्लाय करून घ्या. तर अप्लाय करण्यासाठी त्या फोटो क्लिक करा, इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट करा. परत नंतरच्या एका फोटोवर या, इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट करा. परत नंतरचा एक फोटो सोडला असेल मित्रांनो त्यावर येऊन हा इफेक्ट तुम्ही अप्लाय करून घ्या. तर मित्रांनो तुम्ही जे अशा वेळेस सर्व फोटोजला बराबर हा इफेक्ट काय करा अप्लाय करून घ्या. आता मी तुम्हाला सर्व दाखवत बसत नाही, दाखवत बसलो तर व्हिडिओ खूपच मोठा होईल. त्यासाठी आता इथे व्हिडिओ स्टॉप करतो. तुम्हाला यानंतरचे जे स्टेप आहे ते तुम्हाला सांगतो. तर मित्र म्हणजे ते सर्व फोटोजला बराबर इफेक्ट काय केला अप्लाय करून घ्याल. तर अप्लाय केल्यानंतर आपल्या काय यायचं जिथे फोटो स्टार्ट होतात तिथे येऊन प्लसवर जा, इमेजिन व्हिडिओमध्ये जा. गेल्यानंतर बघा तुम्हाला मित्र अशा प्रकारचा एक शॅडो दिला असेल तो आपल्याला घ्यायचा आहे. घेतल्यानंतर व्हिडिओच्या एंडला येऊन पहिला ऑप्शन सिलेक्ट का म्हणजे एंडपर्यंत त्याची लेअर जिथे येऊन जाईल. आल्यानंतर मॉनिटरचं जाऊन ह्याची लेअर जिथे आपल्या अशा प्रकारे खाली जिथे करून घ्यायची. करून घेतल्यानंतर परत जिथे फोटो आपले स्टार्ट होतात तिथेच आपल्याला काय करायचं येऊन जायचं आहे. तर मित्रांनो आल्यानंतर प्लसवर जा, इमेजिन व्हिडिओमध्ये जा. तर गेल्यानंतर तुम्हाला बघा एका इमोजी टेक्स्ट पेन जे दिला असेल मित्रांनो तर तो आपल्याला घ्यायचा आहे. घेतल्यानंतर आपल्याला याचा व्हिडिओच्या एंडला येऊन पहिला ऑप्शन सिलेक्ट करा म्हणजे एंडपर्यंत त्याची लेअर जिथे येऊन जाईल. आल्यानंतर मॉनिटरचं जाऊन 3 नंबरच्या जाऊन लेअर याची लेअर जिथे कमी जास्त तुम्ही साईज करू शकता. केल्यानंतर 1 नंबरच्या जाऊन तुम्ही राईट साईडच्या कोपऱ्यात जिथे याला अशा प्रकारे बराबर जिथे तुम्ही सेट करू शकता. तर सेट केल्यानंतर परत आपले जिथं फोटो स्टार्ट होतात तिथंच काय करायचं आपल्याला येऊन जायचं आहे. तर आल्यानंतर काय करायचं आपल्याला प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपल्या काय करायचं तुम्हाला एक रेड पार्टिकलवाला एक इफेक्ट दिला असेल तो आपल्याला घ्यायचा आहे. घेतल्यानंतर व्हिडिओच्या एंड पॉईंटला यायचं. तर एंड पॉईंटला आल्यानंतर आपल्याला याचा रडसाचा जेवढा काय पार्ट आहे तो डिलीट करून टाकायचा. डिलीट केल्यानंतर साऊंडच्या ऑप्शन जाऊन साऊंड म्यूट करून घ्या. म्यूट केल्यानंतर बिल्डिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाइटिंगवर जाऊन स्क्रीन करून घ्यायचे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला जो आजचा व्हिडिओ येतो तो तयार झाला. तर व्हिडिओ तयार झाल्यानंतर आपल्या गेल्यामध्ये सेव्ह करण्यासाठी काय करायचं व सेटिंगच्या बाजूला जो ॲरो दिसतो त्या ॲरो क्लिक करून व्हिडिओ क्लिक करा. त्यानंतर एक्सपोर्टर जाऊन प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट करा. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ येतो गेल्यामध्ये जाण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला सुद्धा लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो
अजून आपल्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपलं चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो आपण भेटूयात नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.